मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे की त्यांनी माननीय मोदीजी आणि अमित शाह यांच्यावर हा निर्णय सोपवलेला आहे आणि आम्ही जे विधिमंडळचे आम्ही घटक आहोत सदस्य विधानसभेचे आणि विधान परिषदेचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे असतील, आमचे विधिमंडळ गटनेते एकनाथजी शिंदे असतील, त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. पक्षासाठी आणि महाराष्ट्रासाठी जो निर्णय उत्तम असेल तो ते घेतील. शिंदेना उपमुख्यमंत्री पद किंवा केंद्रात मंत्री पद भाजपने ऑफर दिले आहे, तर शिंदे राज्यात उपमुख्यमंत्री स्वीकारू शकतात का असं तुम्हाला वाटते? ते राज्यातच स्वीकारेल शक्यता आहे. त्याने गृह खातापूर मागितलंय पण भाजप द्यायला तयार नाही आहे. भाजप कसं काय देणार आहे? भाजप जेव्हा सत्तेत पूर्ण येतं त्यांना सत्तेत ठेवलं हेच भरपूर झालं. भाजपने तेवढी तरी जाणीव ठेवली.